आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. स्वच्छ महाराष्ट्र अभियान अंतर्गत महाराष्ट्र शासनामार्फत 2,500 लिटर क्षमतेची सक्शन व्हॅन नगर परिषदेस प्राप्त झाले असून त्याचा शुभारंभ आज करण्यात आला. नगराध्यक्ष युवराजनी श्रद्धाराजे भोसले व प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांच्या उपस्थितीत हे लोकार्पण करण्यात आलं. शहराच्या स्वच्छतेसाठी हे वाहन महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार असून प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांच्या हस्ते पुरोहितांच्या उपस्थितीत विधिवत पूजन करून व श्रीफळ फोडून या व्हॅनचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी नगराध्यक्षा युवराजनी श्रद्धाराजे भोसले, प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, मुख्याधिकारी विनायक गौंडकर, आरोग्य सभापती सुधीर आडुरेकर, आनंद नेवगी, प्रतीक बांदेकर, देवा टेमकर, ॲडव्होकेट सिद्धार्थ भांबुरे, मोहिनी मडगावकर, दीपाली भालेकर, नीलम नाईक, सुनीता पेडणेकर, दुलारी रांगणेकर, सुकन्या टोपले, शर्वरी धारगळकर, ॲडव्होकेट सायली दुभाषी, प्रशासकीय अधिकारी प्राची पाटील, स्वच्छता निरीक्षक विनोद सावंत, अक्षय पंडित आदींसह नगरसेवक उपस्थित होते.